पोलीस नेहमीच काम, बंदोबस्त, गस्त अशा कामांमध्ये व्यस्त असतात. मात्र त्यांनाही काही क्षण विरंगुळ्याचे मिळावे त्यासाठी पंढरपुरात एक चांगला उपक्रम राबवण्यात आला. पंढरपुरात पोलिसांसाठी खास मर्दानी टू या पोलिसांच्या कामावर आधारित चित्रपटाच्या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पोलिसांनी सिनेमा पाहण्याचा आनंद घेतला आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामुळे अतिरिक्त बंदोबस्ताचा ताण वर्षभर पंढरपुरातील पोलिसांवर असतो. पोलीस कर्मचाऱ्यांना कामाव्यतिरिक्त इतर कोणतीच विश्रांती मिळत नाही. त्यातून पोलिसांना थोडा विरंगुळा मिळावा यासाठी पंढरपूरमध्ये विशेष उपक्रम राबवला गेला. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर सुहास वारके आणि पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मर्दानी टू या पोलिसांच्या कामावर आधारित चित्रपटाच्या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या वर्षभर सोलापूर ग्रामीण पोलीस दल, लोकसभा विधानसभा निवडणुका, वर्षाच्या चार वाऱ्या आणि विविध राजकीय सामाजिक संघटनांचे आंदोलन यामध्ये वर्षभर बंदोबस्त आणि नित्य तपास कामात पूर्णपणे व्यस्त होतं. पोलिसांमध्ये जो काही ताणतणाव निर्माण होतो त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर सुहास वारके साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर मनोज पाटील साहेब यांनी आम्हाला वेगवेगळे कार्यक्रम घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या. त्या अनुषंगानेच आज पंढरपूर येथील सर्व पोलिसांसाठी मर्दानी टू या पोलिसांच्यावरच आधारित चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन केलेले आहे. खरंतर पोलिसांच्या ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी हा विशेष उपक्रम राबवला गेला आहे.